नमस्कार. कॉटन किंग प्रेझेंट्स रेडी टू लीड हॅशटॅग जगात भारी मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. साधारण 100 वर्षापूर्वी म्हणजे टू बी प्रिसाईज 106 वर्षापूर्वी भारतातला पहिला चित्रपट रिलीज झाला. फिल्मचं नाव होतं राजा हरिश्चंद्र आणि तो एका मराठी माणसाने महाराष्ट्रात बनवलेला चित्रपट होता. त्यानंतर मराठी आणि हिंदी सिनेमांचं सगळं जे चित्र आहे ते पालटत गेलं. हिंदी सिनेमांनी 50 कोटी होताना बघितले, 50 से 100 होताना बघितले, 100 चे 200, 200 चे 300 कोटी होताना बघितले. त्याचबरोबर बाहुबलीसारख्या स्थानिक चित्रपटांनी ही सगळी रेकॉर्ड्स मोडून टाकली. पण ह्या सगळ्या कमर्शियल गणितात मात्र कुठेतरी मराठी चित्रपट मागे पडला होता. त्यानंतर लयभारी असेल किंवा नटसम्राट असेल किंवा दुनियादारी असेल, ह्या काही चित्रपटांनी हा मार्ग बदलला. पण एकाच चित्रपटाने येऊन मात्र मराठी चित्रपटाला पहिल्यांदा 100 कोटीचं स्वप्न दाखवलं. तो आहे सैराट. आणि सैराटच्या मागे एका माणसाचं कर्तृत्व होतं. म्हणजे अनेक लोकांचं काम होतं पण एका माणसाचं कर्तृत्व होतं. त्यांनी कुठलीही गिमिकं न वापरता मातीतली माणसं घेऊन मातीतला सिनेमा बनवला आणि त्यातनं 100 कोटी कमवून दाखवले. त्याचबरोबर कोण होणार करोडपती ह्या कार्यक्रमातनं तो आता लाखो लोकांना करोडोची स्वप्न दाखवत आहे. आणि हे सगळं त्यांनी सांगून करून दाखवलं. हे सांगणारा जो व्यक्ती होता त्याला आज आपण भेटणार आहोत. आपण स्वागत करूयात नागराज पोपटराव मंजुळे याचं. हॅलो. वेलकम. थँक्यू. तू आल्याबद्दल थँक्यू. एकतर आमचा हा दुसराच कार्यक्रम आहे आज आणि तू म्हणजे सगळ्यात आत्ता सुपरस्टार डिरेक्टर आहेस भारतातला. खरं तर महाराष्ट्राला पण म्हणायला नको आता. सर आता आपण डायरेक्ट आपण विषयाला हात घालूयात. आपण या कार्यक्रमाचं नाव आहे रेडी टू लीड. कॉटन किंगचा हा म्हणजे टॅगलाईन आहे आणि त्याचा मुद्दा असा आहे की ज्यांनी कोणी काही वेगळा मार्ग तयार केला लोकांसाठी तर त्यांची जर्नी काय, आत्तापर्यंत त्यांनी कसं इथे पोचलेत आणि काय त्यांनी वेगळं केलं त्याच्यामुळे हे तयार झालं हा आहे. तर त्यातला पहिला जो सेक्शन आहे त्याचं नाव आहे बाळाचे पाय पाळण्यात. नागराजला बोलवायचं कारण असं आहे की तो म्हणजे तुझं एक कुटुंब आहे आणि एक वेगळं कुटुंब आहे. तू एक फोर्स घेऊन जे तुला एकट्याला फॉलो म्हणजे एकट्याला असं म्हणायला नको, सगळ्यांची ते सिनर्जी आहे पण ते तुला फॉलो करतात पूर्णपणे. म्हणजे तू एक त्यांच्यासाठी खरोखरचा लीडर आहेस. लीडरशिप ही क्वालिटी पहिल्यांदा आयुष्यात कुठे तुला जाणवलं की आपल्यात ते आहे कुठेतरी? मला काय जाणवत नाही अजून सुद्धा असं अजून मला काय पण असं लीडर तू म्हणतो की नाही का मी लीड करतो, खरं तर मला वाटतं ते मला पुढे ढकलतात बऱ्याचदा. आणि टीमचं काम असं असतं की जो चांगला खेळतो त्याला पुढं हे करतात आणि तू उगीच बॅट घेऊन पुढं चालला तर नाही का तसं जमत पण नाही. आम्ही काम करतो हा दुय्यम भाग होतो. आम्ही एकत्र जगतो आणि त्या जगण्याची मजा घेतो आणि त्याच्यातून हे काम निर्माण होतं. मी चित्रपट खूप लहानपणापासून बघतो. मला आठवत नाही तेव्हापासून मी चित्रपट बघत असेल. म्हणजे रोज 2-2, 3-3 शो मी बघायचो. म्हणजे 8 तास 9 तास तर चित्रपटात जात असतील माझे. शाळा बुडवून बघायचो. पण ते सगळं करायचं ते काही चित्रपट क्षेत्रात जायचं आहे किंवा फिल्म मेकर व्हायचं म्हणून नाही. मला कधीच कळलं नाही. आत्ता 2007-08ची गोष्ट आहे की माझ्या एका मित्रानं, गणेश नावाच्या मित्रानं मला सांगितलं की तू करायला पाहिजे हे, कारण की मी त्याला सांगत होतो की तू ॲडमिशन घे असल्या मास कॉम अँड जर्नलिझममध्ये. तर तो म्हटलं नाही तू करशील हे चांगलं, मी काय करणार नाही. आणि मी ऑलरेडी म्हणतो ना आपण की MA MPhil करून नोकरी शोधून थकलो होतो की मला कुठे नोकरी लागत नाहीत. बरं कुठली नोकरी करायची हा पण एक प्रश्न होता. आणि पिस्तुल्या बनवून पण 1 वर्षभर तसंच त्याला काय होत नव्हतं. पण नॅशनल अवॉर्ड मिळाल्यानंतर अचानक सगळ्यांचं लक्ष गेलं की अरे चांगली फिल्म आहे, हे चांगलं करतोय काम. जे बनवतं नॅशनल अवॉर्ड ते असं डिक्लेअर देऊन ठेवतात करोडपतीलाही वगैरे आता कॅटेगरी म्हणून. नाही असं काय करतं काय म्हणते याला योगायोगी असू शकतो हा की मला आजवर जवळजवळ तिन्ही तुझ्या मेन कलाकृतींना नॅशनल अवॉर्ड कुठला ना कुठला आहे. सैराटला पण आहे, ॲक्टरला तर सलग 3 आहे आणि माझ्या सगळ्या म्हणजे 2 शॉर्ट फिल्म आणि 1 फॅन्ट्री त्याला नॅशनल अवॉर्ड आहे मला. पण आपण जस्ट एक परत बाळाचे पाय पाळण्यात या विषयावर येण्यासाठी कधी असं लहानपणी काही तू बनवलंयस किंवा काही असं झालं जिकडे काहीतरी वाटलं म्हणजे की काय असं आपापल्यात करतो ना आपण एखादं नाटक बसवतो किंवा काही, तर तसं कुठे तुला? मी असं खूप केले नाटकं. म्हणजे मला आठवतं की एक माया बाजार नावाचा चित्रपट खूप लहान होतो तेव्हा बघितलं आणि मला कृष्ण खूप आवडायचा. मला वाटायचं की मी कृष्ण आहे असं काय माहीत. आणि मला एकच पात्र त्या काळात रिलेट व्हायचं कारण की मी प्रचंड चोऱ्या करायचो, खोटं डेंजर बोलायचो,
सगळे लफडे करणं, म्हणजे मारामाऱ्या करणं, कुठं चिंचा पाडायला जा, कोणाच्या घरात शिरून नाही काही उचलून घेऊन जा. आणि मला ते जस्टिफाय व्हायचं कृष्णामुळं. तर मला ते त्यातलं आम्ही एक कृष्ण आणि त्यातलं एक राक्षस नामक असं काहीतरी सुरू केलं. त्याच्यानंतर रामायण सुरू झालं. रामायण आम्ही बसवायचो परत. आणि रामायणात कोणी रिलेट नाही झालं. रामायणात काही रिलेट होत नाही मला. रामायणात राक्षस रिलेट होतात सगळे. आणि वाटतं की आपण राक्षस आहोत. कारण की रंगरूप, नावं, जगण्याची तरा, दुःख हे सगळे राक्षसांचीच आहेत. त्या रामराज्यात दुसरीकडे कुठं स्थान सापडत नाही. अर्थात कुठं महाभारतात पण सापडतं असं नाही, त्यात पण वेगवेगळ्या ठिकाणी सापडतं. पण कृष्ण इंटरेस्टिंग आहे. मला इंटरेस्टिंग वाटतं. ते पात्र म्हणूनच बघतो मी त्याच्याकडे. पण मला खूपच आवडतं. म्हणजे ते त्याचं सगळं बघितलं. त्यांना दुसऱ्या आई बाबाने वाढवलं, त्यामुळे मला पण तसंच झालं होतं. त्यामुळे मला वाटतं की अरे आपण तसेच आहोत. तो काळा होता, तो खोटं बोलायचा, तो चोऱ्या करायचा. अजून पण लक्ष नाही त्याचे, पण सगळेच लागू होणार नाहीत. तर ते हे केलं, पण त्याच्यासाठी मारच खाल्ला. चित्रपट बघायचं नसलं काय केलं तर त्यासाठी मारच खायचो. ॲप्रिसिएशन. आणि बाळाचे पाय पाळण्यात म्हटल्यावर ते बाळाचे चिखलाचे पाय पाळण्यात असं व्हायचं. घरचे झोडपायचे की. पण ते सगळ्यांच्या घरी असतं. म्हणजे ते जोपर्यंत आपण ते तिथे पोहोचत नाही तोपर्यंत लोकांना त्याचं काही फार कौतुक नसतं आपल्या आसपास. मला एक कविता तू वाचून दाखवावी असं एक इच्छा होती. ती माझी स्वतःची फेवरेट कविता आहे. ते आईचे डोळे म्हणून जी आहे. तर एकदा तू जर आमच्यासाठी तुझ्या आवाजात वाचून दाखवू शकलास तर. माझ्या आईने या धावून येणाऱ्या माथे फिरू अंधारावर बघ किती त्वेषानं रोखले आहेत तिच्या विजू विजू डोळ्यांचे निखारे. माझ्या आईने या धावून येणाऱ्या माथे फिरू अंधारावर बघ किती त्वेषाने रोखले आहेत तिच्या विजू विजू डोळ्यांचे निखारे. मी पाहिलंच नसतं तिच्या डोळ्यात तर सखी अजूनही तुझ्या घनकुंतलातच अडकून पडले असते माझे चंद्रतारे. थँक्यू. ही काय म्हणजे हे नक्की कोणासाठी आहे? मला त्याचं फार कुतूहल वाटतं. कारण मी ऐकलंय तुझ्या खूप इंटरव्ह्यूजमध्ये की तुझी आई चुलती आहे असं वाटतं एकीकडे. आणि कारण तू जास्त वेळ तुझ्या हे गंमतच आहे. ते होतं ना तुमचं की मी आता दोन्हीकडे समांतर झालो. ते आपल्याकडे म्हणे ना दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. तसं झालं. म्हणजे मी दोन्हीकडे जाऊन तिकडं कळलं की ही चुलती आहे. ती आई वाटायची, त्यामुळे तिकडं जाऊन कळलं की चुलती आहे. तर मला तिच्याबद्दल चुलतीसारखं वाटायला. आणि जी आई होती ती चुलतीच होती माझ्यासाठी पहिल्यापासून. आणि आत्ता जरा कळतं ना, ती आपण आपले काय म्हणतात त्याला अडचणी असतात, आपण स्वतःशीच आपण झगडत असतो. खूप काळ मला ते कळायचंच नाही. आणि मला बाकीच्यांचं बघून मला वाटायचं की आपलं असं नाही आहे, पण तसं व्हायचंही नाही. आणि पण ही जी कविता लिहिली ही अशा एका काळात लिहिली जेव्हा कळायला लागलं. आपण खूपच असं स्वप्नाळू होतो, त्या काळात ही कविता लिहिली आहे. आणि तुला दुसऱ्या एक लोकांना माहीत नाही आहे, पण बाळाचे पाय पाळण्यात मधला एक सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की तुला ॲक्टरही व्हायचं. हो, मला ॲक्टिंग करायला आवडायचं, पण ते कुठं करायचं हे कळत नव्हतं मला. म्हणजे मी पुण्यात जेव्हा आलो सुरुवातीला, तर मला FTIला जाऊन ॲक्टिंग शिकायचं होतं. पण माझं धाडच नव्हतं की FTIचं गेटसुद्धा मी ओरडेन. मी तिथं फिरून जायचो, कोणी मित्र नव्हतं, काय नव्हतं. खूप दिवसानंतर मिथून जो माझा मित्र झाला त्याच्यामुळे मला ह्या दुनियेची ओळख झाली सगळी. पुढच्या सेक्शनचं नाव आहे अपयश गेलं चुलीत. असं म्हणतात की जोपर्यंत अपयश बघत नाही तोपर्यंत यशाची किंमत कळत नाही. मला तर अजूनही कळलेलं नाही. अपयश बघून सुद्धा कळलेलं नाही आहे, कारण काही कधी यश भेटलं नाही असं एवढं काही. पण तुझ्याबाबत असं कधी सुरुवातीच्या काळात असं निराशा, अपयश हे बघण्याची वेळ आली की का असं झालं की सगळंच आपलं नॅशनल अवॉर्ड मिळालं त्यामुळे काय टेन्शन नाही असं? हे आपण असं सेक्शन करतो ना की बाबा चित्रपटात स्ट्रगल, यश अपयश कशाला म्हणायचा हा एक मुद्दाच आहे. बरं. पण अडचणी येत असतात, तुम्ही खचत असता, आणि हे बऱ्याचदा घडतं. म्हणजे अनेक काळात तुमच्या घडत राहतं, वेगवेगळ्या घटनांनी तुम्हाला त्याचा अनुभव येत राहतो. असं खूपदा घडलं आहे की असं नाही. आता तुम्ही जेव्हा चित्रपट करत असता त्यावेळेस तुम्ही खूप स्ट्रगल करत असता, खूप टेन्शन्स असतात, खूप गोष्टी तुम्हाला नाही का जुळवाव्या लागतात आणि ते घडवून आणायला लागतं. तर त्या स्ट्रगलला तुम्ही त्रासातून येणारं फ्रस्ट्रेशन, अपयश त्याला तुम्ही म्हणू शकता. तर मला वाटतं यशापयश हा भागच आहे जगण्याचा. म्हणजे असं होणार नाही की तुम्ही सतत एका रेषेत चाललात, आणि एका रेषेने जर तुम्ही जगत राहिला तर मग मजा पण नाही, खूप बेचव होईल. म्हणजे मला एक इंटरेस्टिंग गोष्ट जी तू म्हटला होता, मला माहीत नाही हे आपण
ठेवू शकू की नाही, पण मला असं एक तरी सुद्धा मला विचारावं असं वाटतं एक फ्रँकली असं, की तो असं म्हटलं की मला नागराजला भेटल्यावर असं वाटतं की तो आयदर एक असा पक्का गुंड होऊ शकला असता, नाहीतर तो जो आहे तो माणूस होऊ शकला असता, आणि त्यांनी हा मार्ग चूज केला. तर ते त्याचं मला ऑब्झर्वेशन फार इंटरेस्टिंग वाटलं, म्हणून मला असं वाटलं की ते म्हणजे आपल्याला मार्ग नसतात ना, तुम्हाला कळत नाही ना काय करायचं. तर खरं तर मार्ग कशाला म्हणतात हा पण मुद्दा आहे, पण आता आपण जरा तात्विकच बोलतोय असं होतंय. पण तुम्ही काही करता, तुमच्या वाट्याला जे येईल तुम्ही करत जाता. खूप भांडण करणं म्हणजे मी हे तर खूप वेळा बोललोय की खूप दिशाहीन होतो, की अभ्यास नाही करायचा, चित्रपट बघायचे, दारू प्यायची, भांग खायचा, मारामाऱ्या करायच्या. तर त्यानं तोच मार्ग जर कंटिन्यू केला असता तर आत्ता नक्कीच हे केलं असतं. आणि तशा सगळ्या वातावरणात म्हणजे माझा भाऊ एक म्हणतो की ते असं भूकंपातून वाचलेली माणसं आहेत आपण, असं तो म्हणतो. पण तुला म्हणजे अपयशाची तर भीती नसेल असं मला वाटतं एकंदरीत, पण तुला अशी कुठली भीती कधी होती आयुष्यात की किंवा आहे की ह्या गोष्टीची मात्र भीती आहे आणि ते मी त्यामध्ये ते जपतो किंवा असं? पण कशाची भीतीवरती सांगू नये. हा सगळ्यात हे आत्तापर्यंत आम्ही जे इंटरव्ह्यू घेतलं सगळ्यात उत्तम उत्तर आहे. तर तुमचा एक सेक्शन आहे करोडपतीमध्ये फोन अ फ्रेंड नावाचा, तर आपण तसं करूयात असं मला वाटत होतं. आणि आम्ही तुझ्या एका मित्राचा नंबर मिळवलाय आणि आम्हाला त्याला फोन लावून तुझ्याशी एकदा तू गप्पा मारायचा. हा हॅलो, मी सारंग साठे बोलतोय. आमच्याबरोबर आता नागराज आहे आणि आम्ही फोन अ फ्रेंड केलं आता. नागराज आवाज ओळखू येतोय? हॅलो काय नाणे काय करतोय? अरे वा काय कसं आहेस? मला कायमच म्हणजे नाही का एका गोष्टीचं खूप विशेष वाटतं की आपण खूप वर्षापूर्वी पहिल्यांदा ज्यावेळेस भेटलो होतो, म्हणजे बऱ्याच गॅप नंतर नाही का, त्या काय मोबाईल फोन वगैरे नव्हते, लेटर पण नव्हते, म्हणजे आपण युज करत नव्हतो. आणि आपण भेटलो, चहा वगैरे पिलो आणि नंतर मी तुला बस स्टॉप वरती सोडलं. आणि तिथून मी निघून आलो तुला बस स्टॉप वरती सोडून. आणि नंतर काही वर्षांनी मग तू सांगितलं मला एकदा नाही का की तू तिथून बस स्टॉप वरून बस न पकडता तू चालत गेलास. म्हणजे किती एक 8-10 किलोमीटर तुझं घर होतं त्यावेळेस तिथून. पण त्यावेळेस तू मला पैसे नाही मागितले किंवा तू कधीच मला पैसे नाहीत मागितले किंवा मला काही कोणालाच पैसे मागत नव्हतास. तू 20-25 वय असेल त्यावेळेस तुला असं म्हणजे तुझ्या मला विशेष वाटतं नाही का की तू असं कधी भांडवल केलं नाही कधी की मी तिथून चालत गेलो असं कधी रडलाही नाही तू किंवा तुम्हाला तिथे कधी पैसेही नाही मागितले. आणि मी माझं त्याच्या विरुद्ध आहे. मला थोडी जरी मदत लागली की मला 10 रुपये देतो बरे, मला 5 रुपये उसने देतो बरे, आता मी त्यावेळेस करायचो कोणाकडूनही नाही का. नाही पण ते तुझा गुण पण आहे, तू पण मदत करते की दुसऱ्याला, मला माहिती आहे. आणि तुला हे आठवलं हे महत्वाचं आहे. मी चालत गेलो हे रोजच होतं माझं, तुला आठवलं हे महत्वाचं आहे. आपण तर करतो ना, तुझ्या रूमवर येऊन राहायचं गेला का आपण? मजा आली. आता लय दिवसातून तुला बोललो मी खरं तर. आणि म्हणलं हे इथंच कोणाला तरी फोन लावला तर बोर झालं असतं. एक मिनिट सारंग तुला बोलते. हा नाही ठेवायच्या आधी मला संतोष, ज्यांना माहीत नाही प्रेक्षकांना, नागराजचा लहानपणीचा मित्र आहे संतोष. आणि तुम्ही एकतर फोन उचललात त्याबद्दल थँक्यू. आम्हाला भीती अशी होती की एवढ्या सकाळी सकाळी तुम्हाला त्रास देतोय तर काय होईल म्हणून. आणि थँक्यू. याच मित्राला लय दिवस झालं बोललो नव्हतो बरोबर. मी तो बेंगलोरला असतो, आम्ही बोललो तो जास्त बोलतो, बऱ्याचदा तासभर 1.5 तास फोन होतो. आम्ही 2-3 दिवस प्रयत्न करत होतो माहिती शोधायचा. कुठून काढली माहिती? आता काय आपले सगळे मित्र आपलेच. तुला काय इतक्या दिवसांनी बोलून त्याशी कसं? मला छानच वाटलं, मला मजाच येते. आता ही सगळी मित्रमंडळी आम्ही काय 25-30 वर्ष झालं, जास्तच झालं सर आम्ही ओळखतो एकमेकांना. 7वी पासून एकत्र आहे. त्याच्या आधी आम्ही ओळखत होतो असं, आणि 7वी पासून वर्गमित्र आहोत. म्हणजे त्याची एक रूम होती, तर ते जणू काय आपल्या आमदार निवास असतं का नाही, तुम्ही त्या तालुक्यातला आमदाराकडे जाऊन तुम्ही राहता, तसं संतोषचं आमदार निवास असल्यासारखं एक
छोटी रूम होती, 3 जण शेअर करायचे, पण सगळ्यात जास्त गेस्ट ह्याचे असायचे आणि आम्ही एकाच रूममध्ये 10 जण झोपायचो. कुणीही गेलं तरी मुक्काम करायचं झालं की याच्याकडे जायचा आणि आला की न सांगता हा कुठेतरी मला वाटतं हॉटेल होतं, तिथून जे छान आणि स्वस्तात अशी बिर्याणी येईल तशा बिर्याणी घेऊन यायचा, सगळ्यांनी जेवण करायचं. पुढच्या सेक्शनचं नाव आहे कमिटमेंट कमिटमेंट कमिटमेंट. आता कोण होणार करोडपतीची टॅगलाईन अशी आहे की उत्तर शोधलं की जगणं बदलतं. तर एक प्रत्येकाच्या आयुष्यात अशी वेळ येते की कळतं की हे आपलं आता काही ऑप्शन नाही, आपल्याला परत फिरता नाही येणार. आता इथून हा बदल कधी, म्हणजे तुला जाणवलं कधी की आपण आता फिल्म मेकर ही आपलं मार्ग आहे असं? म्हणजे अल्टिमेट मार्ग आहे का असं मला काही कळत नाही खरं अजून. म्हणजे आपल्याला काय करायला पाहिजे पुढे, आपलं काय हे जमतंय का, किती दिवस जमेल असं प्रश्न तयारच होतात. फॅन पिस्तुल्या केला आणि त्याला नॅशनल अवॉर्ड मिळालं आणि त्याच्यानंतर सगळेजण ॲप्रिशिएट करायला लागले की चांगलं करतोय, हे करतोय. आणि मला फॅन्ड्रीची गोष्ट सुचली. त्याच्या आधी सैराट मी लिहित होतो, पण मला फॅन्ड्रीची गोष्ट सुचली अचानक आणि मी माझ्या भावांना आणि यांना सांगितली आणि लिहिलं. फिल्म झाली. ते अजून जरा कॉन्फिडन्स झाला जेव्हा फॅन्ड्री झाला. आणि आता तुम्ही करताय ते काम जमतंय नाही का, ते आवडते लोकांना, तुम्हाला पण ते येते असं वाटायला लागतं ना. त्यामुळे मला असं नाही की आता इकडंच अग्रेसर व्हायचं, आता ह्याच्यातच घुसायचं असं काही मी कधी ठरवलं नव्हतं. बरं. करत गेलो आणि ते जमायला लागलं. जमत खूप प्रयत्न केले, वेगळ्या नोकऱ्या केल्या, ट्राय खूप केले वेगवेगळे, पण हे मला जमते हे दुसऱ्यांना पण कळलं. मला पण आत्ता वाटायला लागलं की मला मजा येते हे करायला. बाकी असं एकदम अल्टिमेट असं नाही की आता हेच. पण एका प्रकारचं प्रेशर, सामाजिक प्रेशर म्हणू किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांकडनं पण एक प्रेशर तयार होतं की आता तू हे सोडू नको, आम्हाला ते आवडतंय. तर तसं ते सैराटच्या काळात झालं का फॅन्ड्रीच्या, म्हणजे कुठे ते का त्याच्याही आधी? असं मला कोणी प्रेशराईज कधी केलं नाही. बरं. आता एक असतं प्रेमाचं प्रेशर असतं, चांगलं करतोय काम करा, त्याला उत्साह येतो तुम्हाला. बरं. परत माझा स्वभाव असा आहे की कुणी मला सांगितलं तू हेच कर तर मला जमत नाही, मग पळतो मी, तिथून पळून जातो. तर मला ज्याच्या वेळेस असं वाटतं की लादलं जाते तर माझा आपोआप नकार तयार होतो. म्हणजे ती गोष्ट चांगली जरी असली तरी नकार तयार होतो. आणि मला हे स्वातंत्र्य स्वतःच बहाल करून घेतलेलं आहे की मी कमिट काही करणार नाही आयुष्यात. कारण की आयुष्यानंच आपल्याला काही कमिट केलेलं नाही, तर उगीच ते भाडे करून दुसऱ्याला भाड्याने दिल्यासारखी रूम. त्यामुळे मी जास्त प्रेशर नाही घेत की चला ठीक आहे, जे जमतंय तोवर करायचं, होतंय तसं राहायचं. पण मी सगळ्यांना कधी कधी बोलून सांगतो की आता आपण इकडे राहायला आलो, पण उद्या जर परत नाही का वारजे माळवाडी किंवा परत जीवरला जायला लागलं तरी सगळे तयार आहेत. मला फक्त एक पुढचा सेक्शन, एक छोटासा सेक्शन आहे, त्यानंतर आम्ही तुला गिफ्ट हॅम्पर देणार आहोत, आपल्याकडे आहे. तर आपण तुझ्याबरोबर कोण होणार करोडपती खेळणार आहोत. त्याच्या शेवटी तुला फार फार तर 10 रुपये मिळू शकतात. आवडते मला 10 रुपये. किंवा वड 5ची साठी आपण 5चे त्याच्या पहिलीकडे. आता 5ची नाही राहिली ती. आम्ही आत्ताच तुला ते 50-50 ऑप्शन करून दिलाय. 4 ऑप्शन त्याच्यावरचं. पहिल्या प्रश्नाला 2च ऑप्शन आहेत. सैराट का फॅन्ड्री? झुंड. आज पुढच्या सिनेमाचं प्रमोशन चालू केलं मी लाईफलाईन वापरून. त्याने पुढचा सिनेमा तो म्हणतोय लीडर नाही वगैरे, पण तो खरा पक्का लीडर आहे, त्याला माहिती आहे की पुढचं वाजायचं. व्हेरी गुड. जात आहेत बहुतेक 10 रुपये आपले. तुझा आवडता ॲक्टर कोण? आकाश, रिंकू, सूरज, कामची पॉला? ती पण तुझ्याबरोबर तिने एक पासिंग शॉट दिलाय. आम्ही आपलं एका भाडीपाचं नाव घुसवलं मध्येच. पॉला खूप छान आहे. रिंकू चांगली ॲक्ट्रेस आहे आणि सूरज त्याच्यानंतर आणि मग आकाश. म्हणजे 1 नंबर रिंकू, सूरज, मग आकाश. त्यानंतर आता एक शेवटचा प्रश्न आहे. आता हे तुला गेस करायचं आहे. अच्छा. ओके. माझा फेवरेट डायलॉग कुठला असेल ह्यापैकी? एक मला तू जे काही थोडं भेटलं अंदाज बांधून. एक मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिश मध्ये सांगू. दुसरा वड 5ची. तिसरा आता मी येतच नाही. आणि चौथा आता हे उगीच आमच्या लोकांनी टाकलं. 100% मला तर माहिती पण नाही डायलॉग, त्यामुळे तुला ऑलरेडी सोपं झालं. हा की मेरा वचन ही मेरा शासन आहे. हे कोणी लिहिलंय? वड 5ची मला वाटतं तुला आवडत असावा. नेमका आता ते 10 रुपये गेले. शेवटच्या क्षणी नागराज हरलेला आहे आपल्या इथे लास्ट राऊंड मध्ये. इंग्लिश मध्ये सांगू आवडतं? नाही आता मी येतच नाही. अच्छा. ते बहुतेक तुझ्या मनात ना आलेला डायलॉग आहे. तू आता जे म्हटलं पळून.
सॉरी मी तुला 10 रुपये देऊ शकत नाही, हरकत नाही तू कारण हे 5 रुपये दे नंतर. 5 रुपये देतो. आणि आता तुझ्यासाठी आम्ही गिफ्ट हॅम्पर आणलंय एक, आमच्या ह्यांच्याकडनं ते आणायची विनंती करतो. तर हे आमच्याकडनं एक छोटंसं गिफ्ट तुला, आणि तुला होपफुली रंग आवडेल असं. नाही आवडलं, माझ्याकडे नव्हता. आणि रेगाळही मी घालत नाही फार, म्हणून थँक्यू. तू कितीही लीड करायचं नसेल तरी काही लोक तुला फॉलो करतायत, तर त्यांच्यासाठी जर एक सल्ला द्यायचा असेल तुला, जे मनात येईल ते, की जे तुझ्याच मार्गाने जायचा प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी. मला हे लय आवडतं. अवघड आहे, पण मला असं वाटतं की काही सोपं, म्हणजे मी ते गुड मॉर्निंग मेसेजमध्ये येतो त्या टाईपचं लिहिलं नाही तरी चालेल. पण सल्ला देण्यापेक्षा नाही, एखाद्या माणसाला बघू तुम्ही खूप काही तुमच्या दृष्टीने तुम्ही घेऊ शकता अनावश्यक. आणि मला सल्ला म्हणजे कसं वाटतं, मी दरवेळेस म्हणतो, ते ट्रकच्या मागं तुम्ही जर मोटरसायकल चालवली तर लय धोकादायक असते. त्यामुळे आपला मार्ग कधी निवडावा, तुमची गाडी कुठूनही घालावी. मी तेच करतो. मी काय असं बघत नाही की हा राजमार्ग ह्याच्या मागं चाला. ट्रक मोठ्या खड्ड्यातून सावरून जातून आपली गाडी आपण पालतं पडू शकतो. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या पुढे काही नसेल तर ते चांगलं आहे. सगळं ते ऐकावी जनाची करावी म्हणायची ना, ते मला बऱ्याचदा हे कळतं. आणि शिकायला खूप लोक आहेत जगात. आत्ता इंटरनेटच्या काळात तर ज्ञानाची मक्तेदारी संपलेली आहे. आधी नाही का पुस्तकातून अमुकच मक्तेदारी, अमुकच लोकांनी सगळं ठेवलं होतं. आता इंटरनेटवर काही सर्च केलं तर तुम्हाला नागराज काय म्हणतो याच्यापेक्षा जगातले इतके भारी डिरेक्टर आहेत, इतके भारी लोक आहेत, ते काय म्हणतात हे तुम्हाला कळतं. मी काय म्हणत असेल तर तेही ऐका आणि फालतू असेल तर सोडून द्या. पण अशा लई गोष्टी आहेत, आपण सल्ले देतो, जरा अवघड कार्यक्रम वाटतो. तू जो दिला तुझ्या नकळत, तो मगासपासून तेच सांगतोय, तू असं म्हणतोय मला नाही जमत आहे, पण तुझ्याकडनं होऊन जात आहे. तू देऊन टाकला सल्ला, आणि त्यासाठी एकदा थँक्यू तू आल्याबद्दल आणि आम्हाला अशा प्रकारे अटेंड केल्याबद्दल. थँक्यू. थँक्स अ लॉट. सदिच्छा खूप तुमच्या कार्यक्रमाला. थँक्यू. खूप लोक भाडीपा बघतात, पण जर तुम्ही बघत नसाल तर प्लीज हा चॅनल बघा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर बघत असाल तर हा व्हिडिओ शेअर करा. थँक्यू.